नमस्कार, डेली निर्मोना ब्लॉग्समध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। तर मंडळी, आज आपण बनवत आहोत मस्तपैकी असे छान बटाटे वडे आणि त्यासोबत असलेली हिरवी चटणी आणि एक स्पेशल लसूणची चटणी। जसं आपण बाहेर मार्केटमध्ये किंवा स्ट्रीटवरती किंवा रोड साईडवरती जसं गाडीवरती बटाटे वडे मिळतात, तर त्यासाठी जी लसूण चटणी असते ती पण आपण बनवणार आहोत। तर चला आपण आता झटपट रेसिपी सुरू करूयात। तर इथे मी एक वाटीवरून बेसन घेतले आणि त्यात चवीनुसार मीठ टाकलेले आणि पाणी टाकायचं। तर आपल्याला हे पातळ बॅटर बनवायचं आहे। तर ती जी स्पेशल लसूण चटणी असते त्यामध्ये खोबरं न वापरता हे जे वडे आपण बनवतो त्याचे जे चुरा निघतो ना, त्यात तोच चुरा आणि लसूण, तिखट, मीठ हे एकत्र दळून ती चटणी बनवली जाते। तर आपण आता हा बेसनचं जे पातळ घोळ बनवलेला आहे त्याचा आपण इथे बारीक असा चुरा बनवणार आहोत। तर अगदी बोटाने असं शिंपडायचं तेलावरती, म्हणजे बारीक बारीक त्याचे जे गोळे तयार होतात, तसे शेवसारखी तयार होते बेसनची भजी पातळ। आणि ती व्यवस्थित छान कुरकुरीत करायची आणि थंड करायची आणि थंड झाल्यानंतर मग मिक्सर जारमध्ये टाकायची। बघा, छान असं कुरकुरीत आहे। तर अशी बेसनची पातळ भजी बनवायची, म्हणजे ती शेवसारखी झारायची किंवा बुंदीसारखी अशी झारायची, बोटाने झारायची, म्हणजे पातळ कुरकुरीत होते। आणि त्यामध्ये थोडे कढीपत्ता टाकायचा आवडीनुसार। तसंच लसूणचं प्रमाण जास्त घ्यायचं, 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतल्यात मी। आणि त्यामध्ये तिखट टाकायचं आपल्या आवडीनुसार, 1 चमचा जिरं टाकायचं आणि मीठ टाकायचं चवीनुसार आणि मस्तपैकी छान फिरवून घ्यायचं। तर ही लसूणची चटणी तयार होते। तर अगदी बाहेर जसं आपण वडापाव बाहेरून विकत आणून जसा खातो त्याला जशी चटणी असते सेम तशीच ही चटणी बनते। तर आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आणि मिक्स करून व्यवस्थित वाटीमध्ये काढून घ्यायचं। मस्तपैकी झणझणीत अशी लसूणची चटणी तयार आहे। आता आपण तेच भांडं वापरणार आणि त्यामध्ये आपण हिरवी चटणी बनवून घेणार। तर यामध्ये 1 मूठ भरून कोथिंबीर घेतली, 1 मूठ भरून मी पुदिना घेतलेला आहे। तर तुम्ही कोथिंबीरीचे काड्यासुद्धा घेतल्या तरी छान लागते, चव वाढते उलट। 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत। आता लसूणचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात। चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि 1 चमचा भरून साखर टाकलेली आहे आणि 1 चमचा जिरं टाकायचं आहे आणि थोडे बर्फाचे तुकडे टाकून आणि अर्धा लिंबू पिळून आपण हे मिक्सरमध्ये वाटण करून घेणार आहोत, म्हणजे आपली हिरवी चटणी तयार होते। तर ही जी चटणी आहे ना, ती आपल्याला थोडी घट्टसरच ठेवायची आहे, जास्त पातळ करायची नाही आहे। तर लिंबूचं प्रमाण पण अर्धा ते 1 लिंबू तुम्ही टाकू शकता, तुम्हाला किती आंबटसर चव आवडते त्यानुसार। आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत। अशा पद्धतीने हिरवी चटणी तयार आहे। आता ही पण आपण एका वाटीमध्ये काढून ठेवायची। आता आपण बटाट्याची भाजी बनवूयात बटाटे वड्यांसाठी। तर बटाटे वडे करण्याच्या आधी सर्वात प्रथम आपण बटाटे शिजवून घ्यायचे। तर मी 5 ते 6 बटाटे शिजवून घेतलेत आणि त्यानंतर चटण्या केलेल्या होत्या, म्हणजे तोपर्यंत बटाट्याचा कुकर गार होतो तोपर्यंत आपल्या चटण्या तयार होतात। आता आपण बटाटे छान गार झालेत आणि ते सोलून घेतलेत। आता आपण एका कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, 2 ते 3 टेबलस्पून। त्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी टाकले, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत आणि 1 कांदा टाकलेला आहे। तर तुम्ही कांदा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही तर स्किप केलं तरी चालेल। आणि व्यवस्थित आता परतवून घ्यायचा कांदा, छान मऊसर असा थोडासा लालसर होईपर्यंत कांदा छान मऊसर शिजवून घ्यायचा। 1 लहान पाव चमचावरून हिंग टाकायचा, छान स्वाद लागतो। आता यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे। मी इथे रेडीमेड पेस्ट वापरते आहे, तुम्ही घरी लसूण आणि अद्रक ठेचूनसुद्धा टाकू शकतात। आता कांद्यासोबत ही पेस्टसुद्धा व्यवस्थित परतवून घ्यायची आहे। इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या ठेचून घेतलेल्या होत्या, त्या यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्यासोबत थोडा लसूणसुद्धा अजून एक्स्ट्रा ठेचून घेतला आहे, तोसुद्धा लसूण आणि मिरचीचा ठेचा कांद्यासोबत परतवून घ्यायचा आहे छान। आणि यामध्ये 1 इंच अद्रकसुद्धा मी ठेचून टाकलेला आहे। कांदा आणि ठेचा छान परतवून झालेला आहे। त्यामध्ये आता आपण अर्धा लहान चमचावरून आपण हळद टाकलेली आहे आणि व्यवस्थित परतवून घ्यायची ती कांद्यासोबत आणि बटाटा कुस्करून घ्यायचे। मी इथे अखंडच टाकते आणि नंतर चमच्याने फोडणार आहे। तर थोडा बारीक ठेचलेला आणि थोड्या फोडी असलेला असं छान बटाट्या वड्यामध्ये त्याचं छान टेक्स्चर लागतं, म्हणून मी इथे चमच्याने अशा पद्धतीने फोडणार आहे, म्हणजे काही एकदम बारीक होऊन जाईल बटाटा आणि काही जाडसर फोडी राहतील। त्याच मॅश करतानाच आपण यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे छान व्यवस्थित मिक्स होतं। आता व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि मीठ पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं।
बटाटा भाजी छान एकजीव झाल्यानंतर त्यावरती ताट झाकायचं आणि 5 मिनिटं छान वाफ भरू द्यायची। आता 5 मिनिटानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची भाजी। तर आपली लुसलुशीत अशी बटाट्याची भाजी तयार आहे। त्यामध्ये आपण आवडीनुसार कोथिंबीर टाकायची आणि पुदिन्याची पानं टाकायची आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि ही भाजी पूर्णतः गार होऊ द्यायची। जर जास्त गरमागरम तुम्ही वडे केले तर ते व्यवस्थित वडे होणार नाहीत। तर भाजी पूर्ण तयार झाल्यानंतर मी इथे धने जिरे पावडर वरून टाकलेली आहे 1 चमचा, ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि ही बटाट्याची भाजी थंड करायला ठेवणार आहे। आधी जे बेसनचं पातळ मिश्रण बनवलं होतं त्यामध्येच मी 2 वाट्या बेसन पीठ टाकलेलं आहे आणि त्यामध्ये 2 चमचावरून आपण तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे। आवश्यकतेनुसार थोडं पाणी टाकून आपण घोळ बनवून घ्यायचा आहे बटाटे वड्यासाठी। न जास्त पातळ न जास्त घट्ट असा मीडियम फ्लोई असा घोळ बनवायचा आहे, म्हणजे बटाट्या वड्याला व्यवस्थित आवरण पण राहील पण जास्त जाड नाही, असं मीडियम पातळ असं आवरण बनेल। या पद्धतीने आपण कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून बेसनचा घोळ बनवून घ्यायचा आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा एकत्र करून घ्यायचं आहे, कालवून घ्यायचं आहे। हाताच्या साह्याने किंवा बीटरच्या साह्याने तुम्ही छान असं फेटून घ्यायचं, अगदी फेसा होईपर्यंत छान फेटून घ्यायचं, म्हणजे छान क्रिस्पी खमंग असे बटाटे वडे तयार होतात। आता वडे तळण्यासाठी व्यवस्थित तेल तापवून घेतलेलं आहे। एकदम कडक पण नाही करायचं, नाही तर वडे टाकल्याबरोबर ते वरच्या साईडने जळतात पण आतून तळल्या जात नाही। अशा पद्धतीने सावकाश, म्हणजे जर तुम्ही पहिल्यांदाच वडे बनवत असतील तर हात सांभाळायचा। तेलाचं टेम्परेचर खूप जास्त आहे, तुम्ही चमचेच्या साह्याने सुद्धा बटाटे वडे तेलामध्ये सोडू शकतात। तर अशा पद्धतीने वडे तळून घ्यायचे आहेत। गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मस्तपैकी असे खमंग असे वडे तळून घ्यायचे आहेत। तर तुम्ही जितकं छान बेसनची कन्सिस्टन्सी व्यवस्थित ठेवाल ना, त्या पद्धतीने छान क्रिस्पी असे बटाटे वडे तयार होतात। तर आता मीडियम फ्लेमवरती बटाटे वडे तयार करून घ्यायचे आहेत। तर तुम्ही गोलही बनवू शकतात बटाटे वडे किंवा असे चपट्या आकाराचे पण बनवू शकतात। तर आता जनरली गोल न मिळता असे चपट्या आकाराचेच बटाटे वडे बाहेरसुद्धा मिळतात, कारण की ते पावमध्ये ठेवायला सोयीस्कर पडतं। अशा पद्धतीने बटाटे वडे तळून घ्यायचे आहेत। छान रिमझिम असा पाऊस आणि गरमागरम असे मस्तपैकी बटाटे वडे, ते सुद्धा हिरवी चटणी, लसणाची चटणी आणि मस्तपैकी हिरव्या मिरच्या, तळलेल्या हिरव्या मिरच्या, तर एकदम छान असा बेत तयार होतो आणि मस्त मजा येते पावसामध्ये बटाटे वडे खाण्याची। तर रेसिपी कशी वाटली याबद्दल नक्की कमेंट करा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। तर चला मंडळी, आता आपण बटाटा वडा असेंबल करूयात। तर पावचे असे 2 भाग करून त्यामध्ये हिरवी चटणी आवडीनुसार लावू शकतात। मी इथे चिंचेची चटणी विसरली करायला, नाही तर चिंचेची चटणीसुद्धा खूप छान लागते यामध्ये। तर एका बाजूला हिरवी चटणी आणि एका साईडला आपण लसणाची चटणी लावू शकतो। आपण आवडीनुसार तुम्ही टोमॅटो सॉस घेऊ शकतात आणि मस्तपैकी त्याचं सँडविच करायचं, दोन्ही बाजू अशा बंद करायच्या आणि हिरवी मिरची सोबत खायचं। तर कोणी ना हिरवी मिरची जास्त खातं आणि बटाटा वडा कमी खातं, तर आपल्या आवडीनुसार असतं। म्हणजे बटाटा वडा आणि हिरवी मिरची हे कॉम्बिनेशन एकदम भन्नाट आहे आणि एकमेकाला खूप असं पूरक आहे। तर आपण अशा पद्धतीने बटाटे वडे बनवलेले आहेत। तर रेसिपी कशी वाटली याबद्दल नक्की कमेंट करा आणि भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये। व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद। थँक्यू।